कसं गो जलजा कसं चलता असं बारी बारी त्या जिनिया कपोनची शिकेता असं किती ती आणि कॅमगेल वाटर सोड वच्चनी तुगेल घरा बघला किती आयला ती कसं चलता सांग मका पुरो ऐकते की हा रत्नमाई तुम्ही केदा नाही ती केदन म्हळ्यारी तू पण त्या जिनिया कपोनच्या शिकेता आशिली त्या ना आईली विषय कसा नाही बचाव ही पुरा ऐकणी दिसता रत्नमाई तिक्का ह्या वटारा रापका जला रे हंगाच्या रीती रिवाज पुरा शिकयत आशिली हिक्क शिकोचे तू नव्हे हाव तिने उरलेले पळयताना गंटू मुठी बांधून धावून जल्ला म्हणले केले आणि काय हंगा कोण असती अयो रत्नमाई आमगेल एक वटार चक्र येऊस भितर येऊच्या सुलभ बाहेर वच्या कष्ट आणि तिकडे बामणा नस पडा 6 महिना ऍडव्हान्स दिला के कशी वाची बाबतीने कसा बाप गो तिगेल उसला उसळ पळीन मेटावळी तू पळय तिक मस्त पोहूनच्या शिकवा नका मेरे केदान तुकू बुड्डा इतल म्हणून कळेश ना कळवे तशी काय ना रत्नमाई ती एक वळ तशी उरलेली म्हणून आम्ही पर वाईट म्हणले कुजत्व तिका वाईट की बरी की पुरा मागीर इकलचे तुकू मागीर मागशी तुकून वाती दवरलेल कळई ना तुची काय प्रवचन दिवची उणी करी तुगेल जागृत तू कर सुरेख जाय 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 रत्नमाई म्हणल्या बरी तू किती अंगा जलजा मग थोडे साखर जायशील गो मग थोडे साखर दी पळया तुमका सक्कर जायस म्हणता निघेल कसा येलो इथे शनी माहीन बागील काणी वे अब्बा त्या शनै मिळेले विषय कानाक जलजा कसं तू तवलच विषय आणि की सोनी वे त्यांची गांठी गावून फुगून बैसले वे सजवार म्हणतरी एक उतर येता एक उतर वत्ता त्या पर घेऊन बैशी नाही जलजा ते सोड का कळवे आता फुगून बैसू नका त्या सोड सोडी एक कन्न नाही कुका एक कन्न सोड का उगाच दवरी अरे रत्नमाई तुम्ही उलयताना तुमका कसा उलयता म्हणून कळना अंगा उज्ज घाला जाता मग त्या विसरू जायना म्हणता पडा बेतील कन्नाडी आणि उलल उत्तर मागशी घेऊचे जायना म्हणून तशा मग तुम्ही उलल पूर विसरू जायना कसं गो जलजा एक हातान शब्द येतवे शब्देवच्या दोन हात जाईची कळवे आव तिथली उरलेला वय जला तू काय तोडना फो गांग बैसून आशिली तू उरलेतानच पळय उज्जाक तू प्रकेला म्हणके जत तशील तस जमते बग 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 जळली ते उलयनाशी तुम्ही दोघ जण वागुसे मी रंगार पडता अशी त्यांची उलयना त्याला तुम्ही गेल पडताली मका पळ जलजा आव तुला तर्क करू जो लढाई करू जो आईल नाही एक साखर ना आशील ते थोडी जायशील म्हणून घेऊ आईली तू कसं नाही दिवच्या मन ना मी सांग मन ना सांग सीधा आवश्य नाही मला घेऊन घेता माग काय तू काय ना एक उत्तर येता वत्ता आत्ती मी गेले ऐकून उलयत आम्ही एकच वय वय मागो तस तुम्ही दोघ जण एक गांडी एक दिस शने माय तुमका फंडा घालताल पडाय त्यातन कळताल तिगे दुर्बुद्धी कसा नाही म्हणून तुमका आणि सक्कर जाय म्हणून निम्मून येतं ना दी ना म्हणत मी सांग बुद्धी काय ना मका दिया सक्कर ना आंदिता गो जलजा सोयली त्याकडे साखर आडी बस घे रत्नमाई सक्कर हा थँक्स गो जलजा पळय सकाळच विषय आता विषय घेऊन बेसा नका वटार म्हणल्यार एक येता वत्ता तशा नाही माही कसं गो प्राय जल्यानं मुद्दी भ्रांतीशी लढाई करताना माझी काही कसली जात गो कसं करची सोडी त्या प्रविषय सोडी नाही मास पळा बक्सलारी 4 बुद्ध चढ घालता तुमच्या चंगा खातीर ना माव सांगितलंय वही गो जलजा कळलं येता येता हा कसं घुसवा जलजा पहिरे कप तू त्याला घेऊन येईल नॉम घेते तू कुणू त्या मागशी देऊ का म्हणून ना पाटकानी या कसं कोण सोड्या इथे कसा गेला तिथे दूध दिसो नाही तुम्ही आमगेल वटारांत नवेच बाय वई हांव जिनिया तुम्ही कोण म्हण कळणी हांव शार्वरी जग्गूल बायल तुमकां हे वटार पळयला हांव तुमगेल हेंची वटारांत तूं अशें म्हाका आत्तां कळ्ळें तुमी कोण म्हणून जिनिया न्हय हो वई बाय हो काले ऑफिसा भायर सरले ती तुम्ही वय वय हांव चिटफंड एजन्सी काम करता सर म्हणल्यार वरी तुमी चिटफंडांत इन्वेस्ट केला की चिटफंडांनी इन्वेस्ट करनी बा हांवें
अयो जिनिया चिट्ट फंड इन्व्हेस्ट केल्यार लायक दुड्ड करू येतं गोतस वय ओ वय गे ते कशी गो म्हाकाय सांग गे वय गे तुगेल प्लॅन बरी आसा म्हजे गोवा कडेन इसर न्हू तुका सांगता म्हगे नांव आनी नंबर बरे सांगो जिनिया हांव बरोवन घेता जिनिया पळे विसर नाका दुड्ड करू लायक चान्स हे जायत गो जायत तू रात्री 9:30 फोन करी गोवा कडेन इसन तुका सांगता बाय अब्बा आयची एक बोणी जाला वरीच म्हाका मंडळी हांव येवचे फुडें का प्रतिश्ठा जाला हांगा वय गो तू आपयतनच पळय फोन करू कसं जल्ली गे म्हण लेकले गो आम्ही धांव धांवन आयले हांव नाही गो शाहरुख कसं नाही विशेष की हा तू आपयला पळो खंय जो पार्टी दिती की म्हणले कोण पळय भाई सोर नो आयले हांव अयो तुम्ही पुरो लेकील वरी कसं नाही हांव तुमकां कसं सांगचे आपेलाल म्हळ्यार हांव चिट्ट फंड एजन्सी काम करतस त्या सांगचे आपेलाल तुमकां कसो गो ते चिट्टी पंड म्हळ्यार हो शाहरुख दुड्ड खर्च विलवरी पावली गो तू आता हो हे कसं नाही आशिल्लें पुरो तीन करत विला बरं तू गेली कसं गो जलजा काय पुढे तोंड येईल रो नाका हे चिट फंडच पळय दुड्ड करूक लायक अवकाश गो तसो दुड्ड गो कितले केले गो दुड्ड पडशी शणै माय सोर कर नका फस्ट कसं म्हणून ऐकूया ओटू दुड्डू म्हणजे उडची येतोय वय शेणे माये म्हाका कळतं तुमगेल उत्साह ताजी कते रावंगा येयली हाजी विषय तुमकां विस्तार जावन सांगता कळली वा त्यात कसं म्हणा रे शेणे माय तुम्ही कितले घालतात त्यात हांव एक 2000 घालतो गो 2000 कितले हवे ती पळय वटार येईल नवी येईल जिनियान 5000 घाला अयो जिनिया ती वटार सोड वच्चे न्ही गो ती वटार सोड वत्त म्हणतशील पयरी आमी धोंड येईल गो तिका हांगास वती तिण 5000 घालला हवे वय ती हंगास तुमगेल्या वरी नाही तिने ऑलरेडी 5000 घाल वरंजले चिट फंडाक वय गो तिगे लोट मक्क कसल्या होलसीत गो तेणी 5 नव घालले मिगील 10,000 घालता मिगिल 10,000 घालता